नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकणच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर जवळपास वर्षभराने आम्ही भेटलोय। सर्वेश आहे, अमित आहे। तर आता आम्ही चाललोय राधानगरीला। ॲक्च्युली राधानगरीपर्यंत प्लॅन नाही आहे, तर बघूया मध्ये त्या आसपासच प्लॅन आहे। तर जाताना लागतो आपल्याला फोंडा घाट। तर या व्हिडिओमध्ये आपण फोंडा घाटाची सध्याची परिस्थिती तुम्हाला दाखवणार आहोत। त्यानंतर फोंडा घाटबद्दल माहिती देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत। तर मित्रांनो, या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। त्याचबरोबर आम्हाला फेसबुक आणि इन्स्टाला देखील फॉलो करायला विसरू नका। सर्व लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊच। आता आपण निघालोय, फोंडा घाटाच्या पायथ्याशी आहोत। घाटामध्ये वळणाचा रस्ता, वाहने सावकाश हाका। तर आता मागे तरी आम्ही आता आलो तर तिकडे रस्ता बेकार होता। आता घाटाची परिस्थिती बघूया काय आहे ती। इथून राधानगरी एक 30-35 किलोमीटर दाखवतंय। हा जो फोंडा घाट आहे हा साधारण 12 ते 15 किलोमीटरचा आहे आणि आपल्या सिंधुदुर्गमधील एक सुरक्षित असा घाट आहे। म्हणजे या घाटामध्ये दरडी कोसळण्याचं प्रमाण कमी आहे आंबोली आणि गगनबावडा घाटाच्या तुलनेत, होय ना सर्वेश? हो। त्यामुळे हा जरा सेफेस्ट घाट आहे आणि ग्रीनरी वगैरे तर एक नंबर आहे। आम्ही आता मध्ये थांबणार आहोत, एक छोटासा मध्ये हॉल्ट घेणार आहोत। तर त्यावेळी मस्त असा डोंगरांचा वगैरे व्ह्यू आम्ही तुम्हाला नक्की दाखवू। ओव्हरऑल बघता आता इथून निघालोय तर घाटातला रस्ता इथे तरी चांगला दिसतोय आणि सध्या आता पाऊस थांबल्यामुळे अजून तरी ग्रीनरी आहे। पण अजून एक गोष्ट ना सर्व सांगते, म्हणजे कसं विषय हा की ना, आम्ही ज्यावेळी आपल्याकडे बघ की घाटावरचं वातावरण असा थोडासा असं ड्राय असतं आणि आपल्या कोकणातलं वातावरण असं तर असं दमट असतं। पण जेव्हा तू थंडी देशील ना इकडे घाटाची जरा एक साधारण 1 किलोमीटर घाट चढलंस ना की पूर्ण गार गार गार। आपल्या कोकणात तेवढी थंडी नसता, पण इकडे जरी तू दुपारचा वगैरे नेलंस ना पूर्ण अशी थंडी, एकदम भारी मजा येतं। आणि उन्हाळ्यात पण ह्यो घाट एकदम असं थंड असता पूर्ण एकदम। फक्त एक असं खालचं तेवढं भाग आहे ना, आता आपण 4-5 किलोमीटर जाऊ ना तिकडे जराशी थोडीशी हीट येता। पण जसं जसं तू घाट चढान वर जाशील ना एक नंबर, वाव, ग्रीनरी तर एक नंबर दिसतं। आणि हे डंपर ऍक्च्युली विषय कसा होता, कधी कधी इकडे गाडी बंद पडली काय रे, खाली उतरली गाडी, खाली उतरली। जरा छोटस रस्ता हा, त्यामुळे गाडी इकडे खाली उतरली। राधानगरी 38 किलोमीटर हा एसटी होती, होय। आणि इकडे ह्या घाटात ना खवले मांजर वगैरे, त्याच्यानंतर गवेरेडे वगैरे भरपूर असतात। कारण पूर्ण आपल्या पश्चिम घाटामध्ये तीच कंडिशन आहे, होय की नाही, की प्राणी वगैरे एकदम भरपूर। त्यामुळे प्राण्यांका वगैरे पूर्ण सांभाळून, म्हणजे रात्रीच्या वेळी जर आपण प्रवास करत असलो ना तर रोडवर वगैरे येतात प्राणी। मी 1-2 वेळा बघितलेलं आहे घाटातून रात्रीचा खवले मांजर। अजून गवरेडो बघूक नाही दिसता पण नाही। कधी येऊ नये गाडी दोडा मार्गात, हो खरे। आता त्या दिवशीचीच न्यूज होती ना, भाताचं नुकसान केल्याने काहीतरी ना, वर्षाकच असता हो। तर इकडे आणि ना काहीतरी एक धबधबा आहे रे मस्त पैकी, धबधब्याकडे बघूया। आपल्या थांबूया, आता पाणी नसतं म्हणा, थांबूया। मेथीचा हायवे बघ, काही पण असतात कधी कधी, हो। आता खाली उतराक लागले गवरेड, इकडे थांबूया काय? जागा नाही तर ट्रक वाला पिडतलो आपल्या जायपर्यंत। हो, इकडे असं ह्याचा वळणा का, इकडे गाडी लावू शकता खाली। वाव, तर इकडे आता आम्ही एक हॉल्ट, अरे खाली घातलं का गाडी, मग काय एक नंबर। खाली घेऊन जात काय? पहिल्या हॉल्टवर थांबलोय फोंडा घाटाच्या इकडे, जागा आहे। हा आपला घाट आहे, साधारण एक 2-3 किलोमीटरच झाले असतील। तर इकडे एक अशी जागा आहे सिटिंग, पण ती सिटिंगच्या बेंच पूर्ण खराब झाल्यात आणि आंब्याचं वगैरे झाड आहे सावलीसाठी। आणि इकडे समोर बघा सर्वेश साहेब शूट करतायत सिनेमॅटिक। अमित, कसं वाटतं रे सीन? तुमच्या दोडा मार्गात हा असला काय? काय बोलतात, दोडा मार्गात खरा जास्त जंगल आहे इकडच्या पेक्षा। वाव,
एक नंबर सई. इकडून फोंडा कधी दिसत नाही. तो तिकडे कर्ली डॅम ना रे. तो कर्ली डॅम काय होय वाटता. तिकडे तर पाण्यात तुमका दिसता की नाही माहिती नाही, पण तो तिकडे कर्ली डॅम असा. आणि ही सर्वेश साहेबांची गाडी अल्टो. कसे सीन घेतात ते बघा. गाडी येत रे पुढनं. पुन्हा एकदा आम्ही आता निघालोय. मध्ये एक छोटासा हॉल घेतला. तिकडे एक रिफ्रेशमेंटसाठी जागा होती आणि आता तिथून पुढे निघालोय. धबधबा असतात इकडे नाही वाटता, पण भारी वाटतं ना बघ तरी. कसा कातळामध्ये हे झाला आता. अरे बाप रे, बारीकसा धबधबा. बारीकसा धबधबा तिकडे आणि इकडे मोठा खड्डो. धबधबे बघ धबधबे बघत गेलास की खड्ड्यात डायरेक्ट. पण मस्त. पण तिकडच्या सारखी बसा घ्या नव्हतं. इकडे एक पूनम हॉटेल आहे. बार पण ट्रॅव्हलिंग करताना बार मध्ये जाऊ नको. हा, ट्रॅव्हलिंग करताना बार मध्ये जाऊ नको. काय रिफ्रेशमेंट साठी येलाच तर गोष्ट ठीक आहे. आता ह्यो मोठा ट्रक आपल्याला त्रास देणारा भरपूर. पण आज ऊन आहे जरा मस्तपैकी. कालच जोरदार पाऊस पडलेलो, अक्षरशः वाट लावलेल्या पूर्ण. म्हणजे दुपारी पण होतो पाऊस. अरे नाही, संध्याकाळी 5 वाजता चालू केला ना जा धुमशान, रात्री 8 वाजेपर्यंत होता. मी पूर्ण भिजलोय आणि छत्री बित्री काय नेवकत नव्हतं. अरे चल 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 राजा. नको बाबा त्या काय सांग तुला. MH दाखायचा पासिंग. MH 10 चांगली 70. सोन्या आम्हाला जरा पुढे जायला दे थोडस. तू जराशी जागा दे. आपण या अशा टर्निंगला गाडी काढणार रिस्की. चेपुंदर सर्वेश गाडी चालवता. आणि तरी पण आमचा एक मित्र नाही हा मंगेश नाईक, डॉक्टर मंगेश नाईक. अरे तू नुसतं मंगेश नाईक काय बोलतं. इज्जत काढू नको त्याच्या पोस्टची. डॉक्टर म्हणजे क्लिअर कट सांग. ते MBBS डॉक्टर नाही, PhD डॉक्टर. इंजिनिअरिंग मधली PhD त्यांनी केल्याने. आणि स्वतः ड्रायव्हिंग न करता आमका इन्स्ट्रक्शन देता. अशी गाडी चालवायची, तशी गाडी चालवायची. वाव भारी सही सिनरी. एक नंबर. वरती डोंगर बघा कसले असत ते. आंबोली घाटापेक्षा रुंद घाटात. हो, आणि इकडे कसं म्हणजे अशी ही ना झाडी असल्यामुळे तुका असं हे दरड वगैरे कोसळण्याचं प्रमाण कमी आहे. हे बघ धबधबा भैसर राहतो. धबधबा कुठला धबधबा. भैसर एक धबधबा. पाणी हा त्याच्यात नाही रे, काय ना एकदम पाणी नाया. छोटस धबधबा आहे सर. त्यामुळे इकडे ट्रक ड्रायव्हर वगैरे थांबतात रिफ्रेशमेंट साठी आणि मग पुढचा प्रवास करतात. या घाटात बघ जरा रुंदपणा. आणखीन हे पण म्हणजे अशी ही ना पूर्ण झाडं असल्यामुळे ना डोंगर उताराक तेवढीशी ना दरड कोसळत नाही. साईड पट्टी आहे रस्त्यात. हा, त्यामुळे ह्यो घाट जरा सुरक्षित आहे. ज्यावेळी गगनबावडा वगैरे बंद होता ना, तर त्यावेळी शक्यतो मोस्टली वाहतूक इकडून होता. इथपर्यंत कंडिशन चांगली आहे. आतापर्यंत तरी चांगली. एक मध्ये हे बघ रायडर. माझ्या मध्ये तो रेसिंग मधनं डायरेक्ट रस्त्यावरच उतरलो गाडी चालू. आमची बाबा अल्टो असा. 36 किलोमीटर म्हणजे आपण 2 किलोमीटर येतो. मग अशी 38 किलोमीटर होता. वाव, सिनरी तर झक्कासच असा, सवालच नाही. आपल्या थंबनेल साठी एक चांगलासा फोटो मारायचा सर्वेश. थंबनेल साठी व्हिडिओ बनवतो आणि थंबनेलच बरा नसतो. हो. तर आता जेव्हा घाटाच्या ना टॉप वर जाऊ ना तेव्हा तिकडे बघूया मस्त पैकी सिनरी अशी. आता शक्यतो आता घाट पूर्ण काढूया जरा. आता डायरेक्ट वरती डोंगरच्या साईड थांबूया. अरे पण माका ह्यो घाट बाबा लय आवडता. वनवा रोखा जंगल वाचवा. अरे तुमचं आंबोली घाट बाबा डेंजर. दर पावसात काय नाही काहीतरी होत असता भेंडी जायचं.
अरे संपला ना त्याचा लाईफ आता. हो इंग्रजांनी लाईफ संपलेलेच पाठवले ना नोटीस. काय बोलतो ते आता रिस्की पण लय आणि एकदम ते का कट्टू कटार आहे, त्यामुळे जरा तो गोंधळ वाटता. गगनबावड्याची पण तीच परिस्थिती. आता ह्या वर्षी गगनबावड्याची चाळण झालेली नुसती बेकार. म्हणजे अरे ना दिवसाक 4 ट्रक बंद पडायचे सर. आम्ही तर गणपतीच्या नंतर गेलो ना मुंबईत, हा. अरे फुल 4 ते 5 ट्रक बंद पडलेले होते आणि सगळ्यांची कामं चालू. त्याच्यामुळे ट्रॅफिक पण वाढतात. लय लय ट्रॅफिक. आणि एकदा जर काहीतरी ऍक्सिडेंट काहीतरी झालेला, काय ट्रक बंद पडलेलो, 3 काय 4 तास वाहतूक थांबलेली. बापरे. आणि आम्ही ज्या दिवशी मुंबईत गेलो ना 4 तारखेक का काहीतरी आम्ही मुंबईत गेलो. होय 4 काय 5 तारखेक आम्ही इकडून क्रॉस झालो साधारण 3 वाजता आणि 5 वाजता दरड कोसळली. आणि घाट बंद. तो दुसऱ्या दिवशी चालू झालो. सगळी जी हे होती ना गाडी इकडनं हे केलं. दाजेपूर 6 किलोमीटर म्हणजे अजून 6 किलोमीटरचा घाट राहिलो. म्हणजे 10 किलोमीटरचाच घाट आहे. हो 10 किलोमीटरचाच फक्त घाट आहे. अरे बापरे, हो बसलो येता तो सुसाट. यांची लय बाबा डेंजर काम. आणि उलटी मारतात रे ते. हो तरी पण अक्कल नाही झालं का, एकदम सुसाट येतात. पण मजा येते ना घाटात गाडी चालू. कॉन्सन्ट्रेशन करूचा लागतं. आणि पण बघ म्हणजे माझा अनुभव सांगतोय की ना जर तुका झोप बीप येत असत ना, म्हणजे असं पूर्ण काहीतरी असं मूड नसतात ना वगैरे, आणि तू घाटात ड्रायव्हिंग करू केलं की ऑटोमॅटिक मूड येतात. कारण सगळं तुका कॉन्सन्ट्रेशन ड्रायव्हिंग, माइंड अलर्ट होता एकदम भारी. हे माका अनुभव कळलो परशुराम घाटात नाही. कारण ज्यावेळी ना आम्ही मुंबईतने जायचे ना, तेव्हा इकडून कशी एनर्जी असते ना जरा आपण जायपर्यंत डाऊन होत जातं. पण अर्ध्यापर्यंत गेलेस की तुझी एनर्जी डाऊन. आणि पण एकदा खचितरी घाट चढूक लागलंस ना तू की लगेच परत आलं. पण वातावरण बघ कसं चेंज होतं मुंबईच्या आणि जाताना ना घाटांतून ट्रॅफिक खूप असतं. ट्रॅफिक लय ट्रॅफिक बेकार. मगाच होणार आहे ट्रकवालो दुसरं तो मगाच लय ढिलो चाललेलो ना. अरे यो तो यो वाळूवाला वाटता. या काय पाणी गळता होय वाळूवालत तो. हे सगळे कोल्हापुरात जातील. MH09 8488 नंबर पण भारी आहे मध्ये. राधानगरी 34 किलोमीटर. सर्वात सांगितलं दाजीपुरात होते आपण घाट चढून गेलो ना की ते थांबाक सांगितलंय. तो येतो तो निघालेलो का मगाशी निघालेलो तो. तर आमचा एक मित्र येतो, त्यांची आम्ही एक वेगळी व्हिडिओ बनवतो आमच्या मीटअपची. जवळपास आम्ही वर्षभरान भेटतो ना. आपण भेटलेलो ना मध्ये. आपण भेटलेलो लास्ट मैराच्या एका मैराचे वडील वारलेले ते. त्यावेळी भेटलेलो. आणि अमित तुका मी कधी भेटलेलो आहे? हे अमित झोपलो की काय? वाडीत तू इलेलंस काहीतरी टाइल्स साठी. हा तेव्हाच ना जीवन आणि आम्ही इलेले होते. प्रथमेश जीवन आणि आम्ही. आणि अमित कसं दुर्मिळ प्राणी. दुर्मिळ क्वचितच दिसतात. क्वचित. आणि त्याचं दर्शन होणं म्हणजे असा या आमच्यासाठी एक अशी पर्वणी. आणि आज पाडव्याचं मुहूर्त म्हणून तो इलो दिसलो. ओव्हरटेक हे असं जरा रिस्की काम असतं. पण छोटी गाडी निघतात तसे, त्यामुळे काय तेवढं काही प्रॉब्लेम येत नाही. बघूनच करा ओव्हरटेक. हो खूप रिस्की आयटम आहे. कारण समोर नाही कसे एकदम पूर्ण सुसाट येतात नाही बघ कसे जातात ते. वा भारी. महाराष्ट्र शासन पुढे दरड प्रवण क्षेत्र आहे. आता जरा ऊन इल्यामुळे मस्त वाटतं ना. खराब इकडे जरा रस्ता खराब आहे. बाकी आता आलो तर रस्ता व्यवस्थित होता. केवढं पॅच खराब होता. हो अमित तू लास्ट टाइम कधी इलेला या घाटातून? आपण मैऱ्याच्या लग्नाक नाही गेलेलो या घाटातून. होतो काय विचार? अरे नव्हतो घरात. दुर्मिळ प्राणी. दुर्मिळ प्राणी. दर्शन होणार.
कुठल्या जरा हॉल्ट साठी थांबली आहेत नाश्ता करू. वाव, हा आहे समोरचा व्ह्यू आणि हा आहे साईडचा व्ह्यू. वाव, अरे बघ कसे ही ना असे हे साले सगळं धुरळं करून टाकतात. म्हणजे हे पॅचअप भरतात ना, सगळीकडे वर येतात भेटी, काय उपयोग नाही. आणि अशांमुळे हे खड्डे वाचवीत चालतात आणि बाकी मग मागे सगळे गाडी अडकतात. अरे एवढे मोठे खड्डे असतात की अल्टोचं टायर अख्खो जातो लबुतून. आणि हे बघा कसे मस्तपैकी पूर्ण रस्ता अडवून चालले आहेत दोघ जण. एका लाईनीत चलतीत ना तर जाणाऱ्या गाड्यांका किंवा येणाऱ्या गाड्यांका तरी जागा मिळत. बघ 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 कसं ओव्हरटेक करता तो. बघ बघ कसं ओव्हरटेक करता तो. पण गेलो मरे तो ओव्हरटेक करून. गेलो पण तो पुढसून कोण नाही ना. पुढसून कोण नाही. इकडे ओव्हरटेक करणं पण रिस्की. अरे बापरे, खाली उतरू नको गाडी बाबा. पर्यायच नव्हतं. होय, तर या ठिकाणी पण खड्डे होते. बेकार. इकडे तर पुढे भरपूर वाटा कोंडा घाटाची. वाटलेलं सुरुवातीक मस्त होतो रस्तो. वाटलेलं जरा चांगलं भेटत म्हणून वांदे झाले. आता आम्ही पूर्ण या ट्रकाच्या मागण्यात चाललो होता. यो कधी आमका पुढे जाऊ साईड देत, त्यावेळी भेटत पुढे जाऊ. मध्ये थांबल्या की अशी परिस्थिती होता. अरे बाप रे, बेकार परिस्थिती. बरोबर. यात तर रिस्की काम सगळ्यात. पूर्ण टर्निंगला आम्ही ओव्हरटेक करतो पण पर्याय नाही. अरे बापरे, खड्डो आहे सर्व इकडे. बारीक गेलो. मुंगो होतो. अरे अरे, खड्डो इलो खड्डो इलो खड्डो इलो. गेली गाडी. आणि एवढं तुका सांगितलं नसता. हा फर्स्ट टाका, हा सेकंड घ्या. आता एका ओव्हरटेक मारा. आता पुन्हा गाडी येता. कट मारे का कट मारे. ड्रायव्हिंग लायसन काढले ना काय रे त्यांना. पाय नको पोचा. तो पण प्रॉब्लेम हा मला. पण विषय कसो, शेवटी डॉक्टर आहेत रे, त्यांना काय बोलता नाही. रिस्पेक्ट हे बंद पडलो काय रे. होय वाटतं बंद पडलो नाही, चालू आवाज तर येता. रस्त्याची तर पूर्ण चाळण झालेली आहे, असा सवालच नाही. पावसात आणि टेन्शन. पावसात लय टेन्शन. आणि इकडे धुक्या पण लय असतात भेंडी पावसात. हो, पाऊस पडला की सगळ्याच घाटात धुका धुक्या. मलबारी धनेश. पुढे अपघाती क्षेत्र आहे, वाहने सावकाश चालवा. म्हणून खड्डे ठेवलेले. म्हणून खड्डे ठेवलेले. त्यांना पण काळजी आहे. आणि हे बघा रे गरम होऊ लागला मला. होय जरा थांब. बारकी गाडी पिकअप घेणार. भारी रे. वाव, सही रे. सही सीन आहे ना. काय नको इकडे कायच नाही, चान्सच नाही इकडे राहा तुका. थैसर ना ते या ना पूर्ण तो. आपण त्या वरच्या घाटाच्या थैसर जाऊया. थांबा आता डायरेक्ट स्टॉप. वाव, इथून घेऊ. इकडे बघा सिनरी. तो त्या थैसर वरती थांबाय आपण वरच्या साईड. तो कमांड दिसत. हा कमान आहे ना थैसर. थांबा स्पॉट चांगलं. बेकार रस्ता झाले. हे बघा खड्डे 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 आणि खड्डे. हा ये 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 घाल घाल पोटावर घाल आमच्या गाडी. खड्डे वाचूसाठी काही नाही तर बघा. आम्ही त्याच्या लेनला गेलो. ताता झाला तो म्हणत असतो तू तकडनं येतं तर मी अकडनं जात. पण ते काय इकडनं जा परवडला नसतं. हा मोठं खड्डे होतं. पुढे दरड 75 मध्ये. हो, निपाणी जवळ आहे ना. काय बोलतो. हो, तसंच सांगते ना. मयुरीचं घर इकडनं जवळ. इकडनं जवळ या रोडने. आपण आंबोलीतनं लय उंडगान जात होते. त्या दिवशी गेले होते. लय फिरान जातो आपण.
आणि काही ना रस्ते होते ते आयुष्यात काय कळलंच नाही. हो अक्षरशः नोट डाऊन करूचा लागला म्हणजे. काय म्हणतो? हो हा, आता बरोबर आहे रे रस्ता. आहे ना, परत चांगलं झालं रस्ता चालू. वाईट असत खड्डे. थोडंफार हो मेन मला सेंटरच सेंटरच खड्डे आहेत, काही ना पण इला तरी आपटलो. आणि ह्यो पूर्ण म्हणजे असं ना पश्चिम घाटाच्या एरियात येतो ह्यो प्रदेश. त्यामुळे असं ना तू काय खणू बिनू शकत नाही. रस्त्यासाठी जरी खणलंस ना तरी तुका वन विभागाची परमिशन घेऊ कवी. तुमचं काम काय होतं चालू? पैसा रस्त्याचं काम चालू होतं ना, सर्वेचा. हो. खायची रे बस ए जातच आमच्या सावंतवाडी या गाडी होती, गाडी होती. हो उतर माका जाते. आता ना, आता धावत गेली. चला. धावत जाऊ चला. वाव, आता पुढे यू टर्न असा मस्तपैकी. तर आता आपण घाटाच्या अंतिम टप्प्यात असो. जॅज ही गाडी चालली नाही पण रे. लय सकल आहे रे. जॅज लय जॅज लागतं रे खाली. हो. यू टर्न एक नंबर. इको वालं बघ कसं. कसं म्हणजे त्याच्या कपड्यात खूप हाईट ना रे. होय हो, हाईट खूप आणि वरती सामान असलं तर रिस्कीच कामता. वाव, आता आपण घाटाच्या शेवटच्या टप्प्यात असो आणि इकडे आता आपण थांबतलो. पुन्हा धावत होय का पुढे ते पुढे तैसर ते बते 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 बघ थांबले तैसर. इथे पण MBB हा. हेच केलं काय मंग्यान. होय रे होय. MD MS एक नंबर काय लावूया गाडी. गाडी हयत लावूया ही बघ चांगली जागा आहे सर. आणि मकडे तकडे काही ते फिराय हयत लाव ना. व्हायचे लाव पुढे. सावलेत थांबाय रे काहीतरी. होय सावली आहे का. हो. तर मंडळी इकडे घाट संपलेला आहे आणि आपण आता इथे गाडी थांबवली आहे. तर मंडळी आता आपण फोंडा घाटाच्या टॉपला पोचलोय. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा. फॉलो करा नक्की. चला धन्यवाद. चल ही गाडी आता